नमस्कार, मी छाया तुमचे स्वागत करते एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत झटपट होणारा साबुदाणा वडा. तर चला पाहूया त्याला लागणारे साहित्य. साबुदाणा वडा बनवण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे साबुदाणा भिजवलेला, उकडलेले बटाटे, तळण्यासाठी तेल, हिरवी मिरची आणि भाजलेले शेंगदाणे वाटून घेतलेले, मीठ. आता आपण पहिल्यांदा बटाटे क्रश करून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे मी बटाटे घेतलेले आहेत. 4 बटाटे आहेत, 3 मोठे आणि 1 छोटा आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने बटाटे घेऊ शकता. तर मी इथे बटाटा घेतलेला आहे. आता तो मी छानपैकी क्रश करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मी इथे बटाटा क्रश करून घेत आहे. आता याच्यामध्ये आपण हाताने छानपैकी मिक्स करून घ्यायचा. आता आपण याच्यामध्ये साबुदाणा घालून घेऊया. मी हे माझ्या अंदाजाने सगळे सामग्री घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या. साबुदाणा छानपैकी भिजला गेलेला पाहिजे, जेणेकरून आपल्याला तो व्यवस्थित बटाट्यामध्ये मिक्स करता येईल. तुम्ही पाहू शकता मी इथे बटाटामध्ये साबुदाणा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. छानपैकी व्यवस्थित मळून घ्यायचा. आता आपण याच्यामध्ये वाटलेले शेंगदाणे आणि मिरची टाकणार आहोत व तीही छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. छानपैकी मिक्स करून घ्यायची. आता हे आपण व्यवस्थित मळून घेऊया. आता थोडंसं मीठ घालून घेऊया. माझ्या अंदाजानुसार मी मीठ घालते. तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार मीठ घालून घ्या. पाहू शकता मी इथं व्यवस्थित मळून घेतलेला आहे. त्याचा व्यवस्थित तसा गोळा झालेला आहे. साबुदाणा वडा बनवण्यासाठी लागणारं पीठ आपलं तयार आहे. आता हे 5 मिनिटं ठेवून देऊया. 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण याचे वडे बनवून घेऊया. तुम्ही पाहू शकता मी ते वडे बनवून घेत आहे. तुम्ही या प्रकारे साबुदाणा वडा बनवा, झटकीपट होतो. अशा प्रकारे मी इथे साबुदाणा वडा बनवून घेत आहे. 5 मिनिटं पीठ भिजत ठेवल्याने साबुदाणा वड्याला चव छान येते. तुम्ही ह्या प्रकारे सगळे वडे बनवून घेऊ शकता. मी गॅसवर कढई ठेवून गॅस पेटवून त्याच्यावर तेल टाकून तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण आपले साबुदाणा वडे तळून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे मी कढई ठेवून तेल टाकून घेतलेले आहे. आता मी साबुदाणा वडा तेलामध्ये टाकून घेते व तो छानपैकी भाजून घेते. थोडं लांब सरायचं, नाहीतर अंगावरती तेल उडण्याची शक्यता असते. दोन्ही बाजूंनी साबुदाणा वडा छानपैकी तेलामध्ये तळून घ्यायचा, जेणेकरून त्याचा आपला कच्चेपणा निघून जाईल. तुम्ही पाहू शकता मी आता पलटी करून घ्यायचा व छानपैकी तेलामध्ये तळून द्यायचं. तयार आहे आपला साबुदाणा वडा झटकीपट होणारा. तुम्हीही नक्की एकदा ट्राय करा. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.